असह्य हवंय. थांबा नाही का हं. ठेवूया व्यवस्थित, नाहीतर तो हां. अर्धवट आवाज-बिवाज येता की नाही तो सांगा. हो. आता कसा तुम्हीच सांगू शकता आमचा जर कॅमेरा हललो किंवा मध्येच आमचा लाईव्ह बंद झाला किंवा कधी-कधी आजकाल टेक्निकल इश्यू येतात. तर तुम्ही हं. आमका लगेच मेसेज करा, की व्हिडिओ दिसत ते नाही वरती हा. आभाळ येता ना, तेव्हा काहीतरी होता. अचानकपणे क्लायमेट बदलला सगळीकडचा. तर आजचा आपला व्हिडिओ चला ओपनिंगने सुरू होऊ नये. खुसखुशीत चटपटीत पदार्थाची गोडी, त्यावर अधिक असा मालवणी भाषेची गोडी. यूट्यूबकर आणि कोकणकर कशी वाटता तुमका परब किचनमध्ये स्नेहा सरोजची जोडी. आणि जोडीचा अर्धा दिसता काय पुरा दिसता ता पहिला सांगा. अरे माझा मोबाईल घेऊचं राहिलं तो घेताय. हं. आणि अजून एक आपलं तो आम्ही मालवणी अभिमानाचा व्हिडिओ तुम्ही बघितलात की नाही तो पण नक्की सांगा आणि तुमका सुद्धा अभिमान असा की नाही आपण मालवणी तरी असल्याचं. बरेचसे कमेंट दिलेल्या. बरा वाटला ऐकून. वाचून कमेंट. ऐकून नाही वाचून. आणि लाईक पण इले. कमेंट ज्यांना नाही करू गावले त्यांनी लाईक केला म्हणजे आम्ही समजून गेलं की ते आमच्या सपोर्टमध्ये आहेत. तर खरंच आहे आपली मालवणी भाषा ही अ, काय म्हणतात मराठी भाषेमधली गोड, रसाळ अशी मालवणी भाषा जी ऐकल्यावर खरंच कानांना असा बरा वाटतं, नाही हो? होय, होय. सगळी अगदी म्हणजे असं मालवणी, नसं मालवणी पण म्हणतात. तू बोलतेस ना ते छान वाटतं. चला तर आजचं आपलं व्हिडिओ उन्हाळा स्पेशल. खरंच उन्हाळा हे बघा आत्ता आम्ही ना बाहेर जाऊन येलोय. टॅगला वाचून म्हणतील, "काय सुक्क दाखवताय?" पुढे काय लिहिलं नव्हतं, सुक्क. हां, सुक्क काय लिहिलं नाही तुमच्यासाठी सस्पेन्स आहे ते. आता झाला कसा बघा, तुम्हाला दाखवलं की कांदे कसे स्टोअर करायचं, लसूण कशी स्टोअर करायची, नारळ कसे स्टोअर करायचे उन्हाळ्यामध्ये आणि ह्या सगळ्या गोष्टी पावसाळा आला की ह्या सगळ्या गोष्टींना बुरशी लागते किंवा त्या गोष्टी सर्रास टोके पडतात, किडे पडतात, आणि सर्रास त्यानंतर खराब त्या होतात. महाग होतात. हां, महाग होतात. त्याच्यामुळे ते लोकांनी त्यांनी स्टोअर व्यवस्थित करून ठेवतात. तर या म्हटलं आपण पण स्टोअर व्यवस्थित करूया म्हणजे आपले 4 पैसे वाचतले. हं. तशी महागाई खूपच वाढलेली आहे. तर आता तुमचे आणि आमचे 4 पैसे वाचवण्यासाठी आता दुसरं पाट इलो, पावसाळा इलो, की आपणाक मालवणी मच्छी माणसा गावत नाही पावसाळ्यात. आणि त्याच्याशिवाय बाबा राहवत पण नाही, गावात नाही तो दुसरा प्रश्न. आणि मग त्यावेळेला आपण काय करतो, गावापासून ते मुंबईपर्यंतची आपली परंपरा चालू आलेली असा. ती म्हणजे काय सुके मासे. भरून ठेवायचे. सुकवून चांगले कसे स्टोअर करायचे ते. असेच जर ठेवलं असतं ते काय हमखास किडो लागतलो. मुंगे तर हमखास. मुंगी बरोबर दाखवतली खय सुकी मच्छी ठेवलास, गॅलरीत ठेवलास, खय ठेवलास. हां. आणि त्याला टोके आणि काळे मुंगे पण लागतात आणि त्याला हां, वास एवढा उग्र यायला लागतो ना, की तुम्ही घरात रवाशात तरी नाही. एकतर ते हां. सुके मासे तरी बाहेर फेकतालच नाही तर स्वतः तरी बाहेर जातालच. ही गत होतलीच. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी जर तुमका टाळूच्या असतील आणि जे माझ्यासारखे मच्छी लव्हर, फिश लव्हर असत, त्यांच्यासाठी ह्यो खास व्हिडिओ. हं. असं म्हणतात ताकाची चव दुधाची चव ताकावर भागवायची. म्हणजे ओले मासे तर नाही मिळत ना, तर असे हे सुके मासे खाऊन सुद्धा जीवाक समाधान लागतं आणि हे हां. असतात पण पौष्टिक आणि लागतात पण खूप भारी. चला आता मी कॅमेऱ्याच्या मागे जाते आणि तुम्हाला दाखवते. आम्ही काही जास्त सुके मासे नाही आणले. मोजकेच आणलं जे तुम्ही रोज वापरू शकता. जावचा आमका शनिवार बाजार भरता हां. विरारला. तुमका तो कोणाक तुमका जवळपास हां. रावता असाल तर रविवारी, शनिवारी शनिवार असता ना गो? होय, शनिवार शनिवारचं. बाजार असता सुक्या मच्छीचं विरारीच स्पेशलला. की. आता हं. हे बघा, या बोंबलाच्या ते म्हणतात ना सुकट बोंबील, तर हे सुकट बोंबीलच आहेत. हे बघा, ह्यो ह्यातलं मोठं आता जो गावलं. मोठं गावलं तोच मी उचललंय. पण ह्याचे पण छान चव असते. हे कवळे असतात ना, हे पटकन शिजतात. असे पण बोंबील गावले, तर आता गावलेच नाही का, कारण आम्ही म्हणाले ना आमका जावचा. बोंबील होते परात भरत. आता ह्याची डोचकी काढूची आहेत आणि सुकवून स्टोअर करूचे. आधी हे येऊया जवळ्याकडे. हे बघा, ह्यो 50 एक वाटो, मग 100 3 वाटे ह्यो घेतलं. आता ह्याच्यात पण अशी ही असतात, ही काय गो मोदका. हं, मोदका बारीक-बारीक. असतात, बारकी मांदेली असतात, बारकी-बारकी कोळंबी असतात आणि असा प्लास्टिक पण असतात. ता पण काढायचा. नाहीतर काय बरोबर. होतं प्लास्टिक आपल्या पोटात जातं. ह्यो मासो नाही हा प्लास्टिक. हं. त्याच्यावर नंबर आहे. पण तुम्हाला माहिती आहे हे जवळं घेताना असं सफेद-सफेद बघूनच हो, घ्यावं लाल नाही घ्यायचो. लाल म्हणजे तो जुनो. जुनं. जुनो आणि तो लगेच हे होता, भुसं होत जातं त्याचं. असे मग एका हातीने जसे तांदूळ कसे निवडतो, तसे एका हातीने येऊन निवडून घ्यायचो. हे बघा. खाली बघा भुसं हां, भरपूर आहे. भुसं होतं आणि चाळून वगैरे घ्यायचो नंतर. निवडल्यावर चाळून घ्यायचो. पण असं शोधून खडे सुद्धा असतात हां, सुकी मच्छी सुकवतात ते खडे सुद्धा, दगड सुद्धा असतात. हे बघा आणि ह्यो काय करायचो, चाळून-बिळून नंतर आधी उन्हात सुकवायचो. ह्यो असं निवडून झालो, कडक उन्हात पसरवून टाकायचो. ह्या ताटातच ठेवायचो. फक्त ह्याच्यावर धूळ-बीळ बसत ना, तर तुम्ही कपडं घाला नाहीतर कागद घाला. बेस्ट मी पेपरच घालते. सो पेपर आणि असे 4 दगड ठेवते. असं पेपर घालायचो आणि ह्यो उन्हात कडकडीत सुकवायचो.
आणि मग तो चाळून वगैरे आपल्या डब्यात ठेवायचो असं भरून. हे बघा असे डब्बे घ्यायचे आणि डब्यात भरून ठेवायचो. नाहीतर तुम्ही एक काळी पिशवी ठेवा मच्छीची, त्याच्यात दिसणार नाही म्हणजे फ्रिजमध्ये गमणार नाही तशी. त्याच्यात बांधून फ्रिजमध्ये ठेवा. सुकवलाच ना चांगलं कडकडीत आणि हो असं कुरकुरीत झालं ना हातीन तोडण्यासारखं, की तुम्ही ह्या आता डब्यात बाहेर सुकवची ठेवतलो. गरज आहे. आम्ही हां, नंतर तुमका सुकवतो ना. हां. तर ह्यो मग बाहेर तुमचं व्यवस्थित रावतलो पावसापर्यंत. हां, असं प्लास्टिकच्या हां. डब्या एअर आणि टाईट डब्यात. जास्तीचं आणलंच तर तुम्ही बारके-बारके पिशवे बांधा 1-1 किलोचे आणि फ्रिजमध्ये ठेवा. तसा करा काळे पिशवे. आता येऊया वाईस त्याच्या मोठ्या माशाकडे. आता हे बघा असे काळे पिशवे गावतात. हां. ह्याच्यामध्ये ह्या सुकवला की असा हां, बांधून फ्रिजमध्ये ठेवचं असं तर असं. हां, कारण फ्रिजमध्ये डब्यात जागा जास्त मिळत नाही. असा तर नक्की ठेवा तुमका हां. जमत असत तर. आता ह्यो आपणाक उन्हात हां. दाखवचो हां. चांगलं कडक उन्हात ठेवायचो. हं. त्याका काय कवळा-बिवळा ऊन नाही. कडक उन्हात सुकान दे चांगलं. आता येऊया कर्दीकडे. त्याच्यापेक्षा जराशी मोठी. हे बघा, ही कर्दी. पण ही बघा अशी गुलाबी घ्यायची बघा. हां, हिचा तोंड गुलाबी. ह्याच्यात हं. कोळंबी पण गावतात. त्याचे सोडे असतात, ती सोलून गावतात आणि हे अशी टोचका कोचून ठेवायची. आयत्या टायमाक जर तुमका हे करूचे स्टोअर करूचे तर डोचकी कोचूनच ठेवायची. ही बघा अशी. आणि ही सुद्धा आपण काय करायची निवडून उन्हातच सुकून ठेवायची. ही ना नंतर ना ही डोचकी जवळ ओलसरपणा असता. नंतर हिका लय घाण वास येता आणि ही खराब होता. हं. ही लवकर तुम्ही खाऊन मोकळी करायची. कर्दी. म्हणजे जवळ छोटी आपलं जास्त दिवस टिकतं. हां, जवळ टिकता, बोंबील पण टिकतात. हं. दाखवलेलो असा व्हिडिओ आणि आज तुमका लाईव्ह दाखवतो सुकी मच्छी आता मी कशी. एखाद दुसरी कमेंट घेते. आरतीने लिहिलं, "हाय, दोघी छान दिसताय. थँक यू आरती. हां. व्हॉट इस युअर नेम?" ह्या स्नेहा, मी सरोज कॅमेराच्या मागे. गायत्री लिहिते, "हाय, डी-आय-ए-जी, हाय फ्रॉम कॅनडा." ओके, कॅनडावरून बघताय. पण धन्यवाद, तुमचं नाव धन्यवाद. सांगा. तुमचं खूप स्वागत आहे आमच्या हां, जे परब जे किचन. बघताय. आरती तुम्ही कुठून बघताय ते पण सांगा. आरतीने लिहिलं ड्राय जवळा. हो. हां. आपण त्याला सुका जवळा पण म्हणतो. खूप छान ताई, खूप छान लिहायचं असेल. इथे मिळतो जवळा आणि सुके कोळंबी पण. ओके. पण मिळाल्यावर तुम्ही असा स्टोअर करून ठेवा. कॅनडामध्ये पण थंडी भरपूर असते ना. तुमच्याकडे चिराग काही पद्धत असेल तुमच्या हां, आईनी, ताईनी, काकी, मावशीनी हां. सांगितलेली ती पण आम्हाला सांगा. खाली कमेंट आम्हाला करा. आता जेवढ्या पद्धती माहिती आहेत तेवढ्या आम्ही तुमच्या बरोबर आता लाईव्हमध्ये शेअर करतो. आणि हां, तुमच्या खाली कमेंट सगळ्यांचं करून सांगा. स्वागत आहे. हे बघा अशी ही डोचकी कोचून ही पण निवडून वगैरे ठेवून द्यायची. उन्हातच सुकवायची आणि ही पण अशी आता आपण हे आजची रेसिपी आपण करणार आहोत हां. त्याच्यासाठी आपण ही थोडीशी काढून घेतली. जवळ्याची लाईव्ह आपला झालेला असा म्हणून जवळ आम्ही आता यंदा म्हटलं या बुधवारी काटा तो त्याका स्टोअर करून ठेवूया. आणि आता तो सध्या उन्हात गेला गॅलरीत. स्वतः नाही गेलो, ठेवूचा लागलो. नाहीतर हां. माणसाला चालत गेलो काय जिवंत झालो, नाही आता सुकलो. मी नंतर त्या उन्हात ठेवतलंय. हां, तुमच्यासाठी फक्त घेऊन आले तर हां. दाखवलं. पण एक ऊन लावूनच. लावायचा एक कडकडीत ऊन. 1-2 ऊन लावूनच मग ते आता हां. ठेवलास तर मरणाचा ऊन आहे. मध्येच येतं आभाळ, पण अशा जागी ठेवा की त्याच्यावर सावली नाही येता नाही. आणि मेन म्हणजे कागद कित्या ठेवा माहितीये? ही मच्छी कावळो-बिवळो ठेवणार नाही आणि मांजर पण भुतूर जातात. मांजराक काय मालवणीत बोलतात? बिलबिल. नाही मांजूर. मांजूर म्हणतात आणि बिलबिल पण म्हणतात. बिलबिल ये. बिलबिल. हां. तिने लिहिलं, "माझं नाव दीप्ती गावडे, मुंबई टाउन अँड विलेज वेंगुर्ला." ओके, आपल्या कोकणातल्या. हां. सध्या कॅनडामध्ये राहतात. अच्छा, अच्छा. आरतीने लिहिलं, "मी मुंबई गिरगाववरून बघतेय." हां. ओके, चांगलं आरती. थँक यू सो स्वागत मच. आहे तुमचं परब किचनमध्ये. हां, लाईव्ह रेसिपी आहे. आज तारीख काय आहे? 8 एप्रिल. 8 एप्रिल. तुम्ही कुठून बघताय ते पण तुम्ही सांगू शकता. काय तुमच्या टिप्स असतील सुके मासे स्टोअर आम्ही 3च दाखवले. तुम्ही अजून भरपूर ह्याच्यामध्ये हे पण असतं ना हो, मुशी असते, बांगडो त्याच्यानंतर बांगडो हां, तो सगळ्यात बांगड्यात बाबा सगळ्यात घाण वास डिमांड येतो. असतं आणि त्याका हां, जास्त. पण त्याला पण चांगला मीठ लावून सुकवलेला बरा. बांगड्याचा ओले कालान बांगडे काय लागता. हां, मस्त लागतात. पण ओले बांगडे घेऊसारखे नाही. हे बघा आता आपण ही कर्दी साफ केलंय. हां, म्हणजे जेवढी आता मग आपल्या वही ना तेवढीच करते मी साफ. मग मी जाते बोंबलाकडे. बोंबील पण आपल्या टोचकी काढून ठेवची. पण ही कशी आता आता हात लावलाय तर ही काय आता सोलूनच घेते. फक्त डोचकी कोचायची याची. कारण ह्याचा टोक असतो ना आता घशाक लागला घशाला की लागतं. झाला मग. मग काय होतं ना घशाक लागला तर? बस मग ती वाह! कोणच कधी करली खाऊचा नाही. कर्दी. हां, कर्दी कधी कोण खाऊचाच नाही. म्हणजे सुकवलेली मच्छीमधले हे 3च प्रकार घेतले. तुम्हाला दाखवतो ना आम्ही एकदम सुक्या मच्छीच्या बाजारात लाईव्ह येतो तुम्ही बघा. हं. एकदा ओल्या मच्छीच्या हां, गेलेलो आम्ही. हां.
आता सुकी लाईव्ह नाही मच्छी. गेलेलो, पण व्हिडिओ व्हिडिओ. केला होतो. हां. चिराग लिहिते आय एम लुकिंग फॉर पुणे. ओके, तुम्ही अच्छा. पुण्यावरून बघताय. थँक यू सो मच चिराग दादा. धन्यवाद. तुमचं हं. स्वागत आहे आपल्या परब किचनमध्ये लाईव्हमध्ये. तुम्ही कोणती-कोणती मच्छी स्टोअर करता ते पण तुम्ही सांगू शकता? आता तेवढं बस झालं ना, की गर्दी पाहिजे, नाहीतर दिसाची नाहीतर नाही ना. काय तर अंडीत कांदेच दिसाची नाही. श्रिंक होता ना हे. हं. थांबा मी पण मदत करते. नाहीतर लाईव्ह असंच रवतलो. अशा तऱ्हेने ही डोचकी कोचून घ्यायची. हां. आता माझा हातच दिसतोय, आणि ही की कर्दी पण आहे ना, ती लोकं आपण जेव्हा ओली आणतो तेव्हा पण अशीच कोचून घ्यायची. कारण ह्याच्यात काय आपल्याला रेष-बीष, धागो-बिगो काढायचं नसतं. ही छोटा प्रकार असतो हं. प्रॉन्सचा, कोळंबीचा. ह्याचा कालवण छान होता ओल्या कर्दीचा. हां, आता आपण एकदा दाखवूया. आपण पण ह्याच्यात हां, कैरी घालून करायचं. हां. कैरी घातला ना, की एक वेगळं फ्लेवर येतं त्याला. असं ही कर्दी वांग्या ह्याच्यामध्ये वांगाच्या मसाल्यामध्ये पण खूप छान लागतं. जसं आत्ताच आपला काही-काही व्हिडिओ जण पडलो. भेंडीच्या भाजीमध्ये पण घालतात. तुम्ही कशा-कशामध्ये घालता काय आहे? मी माका वांग्या, बटाट्या आणि कर्दी. हं. आणि बटाटो ह्यो म्हणतात ना सगळ्या ह्याच्यात वयोच असता. तसा बोंबील बटाटो पण छान लागतात. नुसतं कांद्या टमाट्यावर परतलेलं. आणि अगोदरच थोडं साफ करून तुमका ठेवायला कोणती पाहिजे. मच्छी आवडता सुकी ती पण सांगा. ओली पण सांगितलास तरी काही हरकत नाही हां. तसं गावात मी गेलेले तेव्हा काय ते चाणक, चाणक म्हणून एक मासो हा गोव्या साइडे. त्याची जी चव असते ना, ती खरंच खूप छान असते. कोणी खाल्लं असेल तर तुम्ही सांगा. ते का म्हणतात चाणक मासो. थांब आता मी इथे जाते. हं. तसे ना सुके मासे खाऊक बरे वाटतात, पण ह्याचा वासांना घरभर वास येता. भाजते वेळीच वास येता. खंय सुकी मच्छी चालली या. आणि आता खरं सांगू आपल्याकडे कंडिशनच तशी आहे. या उन्हाळ्यात ना मच्छी, सुकी मच्छीच खाल्लेली बरी, ओल्या मच्छीपेक्षा. ओली मच्छी एकदम उन्हात ती थयच म्हणते ना शिजान जाता. मी तर जायतच नाही, बघतच नाही काय आणि काय नाही. खरा सांगतोय. आज मी गेले का तर माका ही सुकी मच्छी घेऊन येऊची होती. त्याला भरपूर असे कष्ट आहेत. जसं हं. मी सांगितलं ना, गावात गेले ते सोंदाळ्याची आपल्याकडे सोंदाळ्याची थाळी आणि गोव्याच्या साइडला त्या साइडला गेले ना, तर चाणक माशाची थाळी गावता काय लागता माहिती आहे ऑसम. म्हणजे एक जर तुम्ही गेलात ना तिकडे त्या साइडनी आणि जर तुमच्या त्या हॉटेलमध्ये किंवा तुमका जर कोयनीकडे खय तो मासो गावलो ना, तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आणि तुम्ही खय ट्राय केला असतात एकदम चांगलो मासो किंवा एखादी थाळी किंवा एखादं जेवण, तर तुम्ही खरंच सांगा, की बाबा हो, आम्ही हे सर ह्या ट्राय केलेला. तसं जवळं तर काय प्रत्येक हॉटेलमध्ये फिश थाळीच्या बरोबर साइडिक देतातच. जवळ्याची चटणी करतात माहिती आहे ना तुमका? जो जवळ्याची काय करतात, बोंबलाची करतात. हं. आपण बोंबलाची केली होती ना? हां, बोंबलाची सुक्या बोंबलाची बोंब चटणी केलेली. छान हां, लागतात. चटणी केलेली. खलबत्त्यात घालून आपण नवीन खलबत्तो घेतलेलो ना त्याचं. खलबत्त्या की पाटो आणलेलो? पाटो वाटता. पाटो पाटो. काहींकडतो. पाटो आणलेलं. हे गर्दी साफ पुरणपोळ्याचं. करताना पण जपू ना. हां, काय होतं टोचतात माहितीये? कुसा. हां. बोंबलाची पण, ह्याची पण सुकल्यावर त्याची ती धार येते ना, त्याच्या तोंडाक आणि त्याच्या काट्यांका ती खूप येतात. त्यामुळे सांभाळून कारण ती भरते वेळी पण पिशवीत लागली होती. आता त्या काकींनी भरल्यानी होती ना, त्या पिशवीत तिका बोंबलाचे हे लागलेले बघा दाखवत होती. बारके-बारके लाल-लाल टिपके इलेले. मेहंदी काढल्यान काय काकीन? मे महिन्यात खय जातात? हां, गावी जातात की नाही? सांगा तुम्ही. ह्या वर्षी आंब्याचा भाव काय आहे तो सांगा बाबा? मी आज कारण सकाळी दुर्वांकला सोडून इलंय ना, तो एका माणसाने 5 आंबे आणले पेटीचे आणि देवगडचं नाव लिहिलेला होता. म्हणले बघ मज्जा त्यांची. 5 पेटे उतरले आणि माझ्या पुढ्यात असे गाडीतून. त्याला सांगा होतं ना, एक पेटी बारके विकताय काय? मोजके पण होते, पण 5 आंब्याचे पेटे होते. कारण आंबेच होते हां भुतूर. आता आंब्याच्या पेटीत आंबेच असतले, बाकीचा काय पार्सल नसता. गवत-बिवत होता ना त्याच्यावरनं बस झाले ओळखलंय. ना एवढी? हां, बस झालं. चला. आता आपलं एक काम झालेलं हां. आता तुमका बोंबील दाखवते. ही आता जी उरलेली आहे ना ही बघा ही अशी ती पिंक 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 कलरची घ्यायची हां. हं. आणि जवळा जसं आपण सांगितला सफेद. ता घेताना पण आता उन्हात हां, जाताना. कर्दी पण आता उन्हात जातली घेतानाच चलत-चलत. सुके मासे चांगले घेऊया. आता आपण बोंबलाकडे गेलो. बोंबील. बोंबलाचा फक्त या डोक्या कोचून घालायचा. असा हातीन नाही कोचला तर तुम्ही सरळ आडाळो घेवा. आता मी तुमका हे 5-6 आता त्या तिथे कर्दी घेतल्या म्हणून मी हय घेतलंय. ह्या बघा. असे हातानेच असे तुम्ही काढू शकता. हे हां. बारीक-बारीक आहेत ना? हं. नाही हातीन सांभाळून कारण त्याच्या तोंडात काटे हां, असतात. काटे असतात. हां. तर बघून ह्यो बघा ह्यो असो
बाईट मारूकच असता काय म्हणतात तोंड पसारलेला. बस झाले ना तेवढे? हां, हे बघा हां. असे हे आणि पाठची ही पण अशी तुम्ही काढून डब्यात ह्याचं काही तुकडे करूची गरजच नाही हा. हे हं. डब्यात अशा प्लास्टिकच्या असे भरून ठेवायचे सुकवून. हे हे बघा असे. पण ह्याला पण ऊन दाखवायची हो, गरज आहे हां. हो. ही मच्छी नाहीतर सुकी आणली कोणतीही, साफ करून उन्हातच ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी हळू-हळू दुपारचे ह्याचे तसे काटे काढायचे, साफ करायचे आणि आपल्या डब्यात ठेवून द्यायची. नाहीतर काय होतं माहितीये बघा, ह्याच्या तोंडाकडे ना हे काळो भाग असतं हे बघा. हं. ह्याचा खूप वास येतो आणि ह्याकाच ते भोंगे आणि काळं हे पडतं ना, तो जाड टोके-बिके. असताना भाग तो हां. ओलसर ठेवतात थोडं. मग आणि हे ते बघा काय इथे लवकर माझा हे येतं. काहीतरी गावलाय बघा, आठवला? काय का? हे बघा ना. कोळंबी, नाही तुम्ही सांगा खाली कमेंट करून ह्यो कोणतो मासो हा? ह्याची आपण रेसिपी पण दाखवलेली आहे. हे माकला? बघा. नाही. हं, बघा ह्यो तुमका जो ओळखलात रेसिपीच्या शेवटी सांगतोय. हे हं. कुठलं मासो हा तो सांगा. माकाच नाही लो ओळखू. हे बघा ह्यो मासो. बघा परत बघू शकता आणि ह्यो कोणतो मासो हा तो तुम्ही लाईव्ह कमेंटमध्ये करून सांगा. ह्यो सुकलोला असा असं ओलो गावता. पण ह्यो कोणतो? असा परब किचनमध्ये. हां, होय जावा असा. लवकर सर्च सर्च करा करा. आणि बघा. हां, चला आता आपण रेसिपीकडे हां, वळूया. हां. आय एम सो हॅपी टू सी यू. आय लव्ह आय लव्ह. थँक यू सो मच दीप्तीताई. अमिताने लिहिलंय हाय. करिश्मा शर्माने लिहिलंय मी पुण्यावरून अतुल बघतो. ओके. आयडी करिश्माचा आहे पण अतुल नाव आहे. अतुल. ओके, थँक यू. वेअर डू यू लिव्ह? आम्ही विरारला राहतो. चला, आता आपण दाखवणार आहोत कर्दी. मस्त सणसणीत अशी चांगली झणझणीत. त्याच्यासाठी साहित्य काय हां. काय घेतला तर तुमका आधी दाखवतोय. बाऊल घेते कारण पाणी आपल्याक आता लागतं हे ना. बघा, हे सुका मासा साफ केला ना थोडीफार हे बघा असं हे झालंय. आम्ही बरण्या इथे ठेवलेल्या आहेत ह्यांना सेव हे करण्यासाठी. पण ह्याला आता बोंबीलला मी ऊन दाखवणार आहे. हं. टकली काढून. त्याच्यानंतरच हां. पण हे बिचारे बघा ना केवढे मोठे-मोठे बोंबील पाहिजे होते, पण बिचारे छोटे-छोटे गावले. पण जाऊ नये, काय हरकत नाही. आता तुमका दाखवतो आम्ही शनिवार मार्केटमध्ये आमच्या इथे भरता ना त्याच्यामध्ये जाऊन दाखवतो. जेका जेका आमका भेटा घेवचा असात हां, तर त्यांनी आम्ही या. नक्की सांगू त्या दिवशी लाईव्हचा हां. असला की यावा त्या दिवशी भेटाक. हां, तिथे या विरारला. हं. विरारमध्ये जे राहतात ना त्यांनी. हे बघा एकाच बोंबलाबरोबर किती बोंबील बघा सुकवलेत. त्यांची अशी डोकी जॉईन करतात ना हां. आणि ठेवतात असे रशीवर. या असा कशी ती हे बा असा. असे हे एकात एक घालतात आणि असं रशीवर ठेवतात असा. हं. असे अडकवून असे. चला, आता आपण रेसिपीकडे वळूया. ह्या सगळ्यांना आता रेस्ट देऊया. साहित्य घेऊया आता बाजून हं. सगळा. आज आपण काय करतोय कर्दीचं. कर्दीची म्हणजे आता तुम्ही भाजीच म्हणा सुकी भाजी. हं. कर्दीची सुकी भाजी. भाजी म्हटली तर जरा व्हेजकडे जाता ना कल. हां, मी तेच म्हणणार होते. कर्दीचं सुकं काय म्हणूया आता ह्या रेसिपीला नाव सांगा तुम्ही. हां. आम्हाला काही सुचत आम्हाला नाहीये. लास्ट पर्यंत ठरलं तर सांगू. हां. पण त्यासाठी ही कर्दी आहे. हां. आता कांदो खंय गेलो? हां, तो चॉपरमध्ये ठेवलो. कांदो कधी कापलेलो उघडो ठेवूचो नसता. ह्यो बघा, ह्यो कापून घेतलेला. तर ह्या भांडा काढतंय आणि ह्यो झाकून ठेवतंय. ह्यो कांदो म्हणजे किती 2 कांदे आहेत. चांगले बरेच मोठे होते. हं. हे 2 मोठे टोमॅटो आहेत, गावठी आहेत ते. कोकमा आहेत, मीठ, कोथिंबीर, आल्याचा तुकडो, लसूण आणि ह्या आपला सुक्या खोबरा. याचा पण व्हिडिओ तुम्ही बघू शकता. सुक्या खोबरा भाजून असा स्टोअर करून ठेवायचा. थोडासा घालून बघा, मस्त लागतात. आता थंय कढई तापली ही भाजून घेऊया. मग मी वाटून घेईन. तोपर्यंत वाटप. टेल मी इट इज बेटर टू बी स्मॉल और बिग. सुके बोंबील ना तुम्ही मोठे घेतलेले चांगले असतात हो. स्टोअर करण्यासाठी त्याचे तुकडे करून. पण छोटे घेतलात तरी काही हरकत नाही. फक्त ते बघून घ्या आणि 1-2 उन्हामध्ये सुकवून घ्या. आता ही आपण काय करतोय कर्दी भाजून घेतोय. एका कर्दी म्हणतात म्हणजे छोटी कोळंबी. कोणी जर वेगळ्या पद्धतीने कारण की असं म्हणतात आगरी कोळी लोकं वेगळ्या पद्धतीने करतात. हं. मालवणी लोकं कर्दी वेगळ्या पद्धतीने करतात. कोणी जर वेगळ्या पद्धतीने करत असतात, कसली तर तुम्ही पद्धत आहे हां. तर तुम्ही सांगा मग आणि या रेसिपीचं नाव आम्हाला सुचवा. आम्ही हां, थोडं कन्फ्यूज झालेलो आहोत. आज आम्ही आमच्या पद्धतीने दाखवतोय. मालवणी अशी नाही सांगत आहे. हां. म्हणजे अशी एकदा करून बघितली, छान लागली आणि सगळ्यांना आवडली हां. म्हणून आता आम्ही अशीच पद्धत तुम्हाला दाखवतोय. रेसिपी जर आवडत असेल
आणि तर तुम्ही कुठून कुठून बघतायत तेही सांगा. रेसिपी आवडत असेल तर स्क्रीनवर डबल टॅप करा. आणि आमची ही आता चालली आहे वाळवणीचे आणि सुकवणीचे सुके पदार्थ. ते जर तुम्हाला आवडत असतील तरी पण स्क्रीनवर डबल टॅप करा. आम्ही पटापट दाखवतोय कारण यावर्षी पावसाचा भरोसा नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही पण सकाळीच घाई वाटलेला. करा. आभाळ इतका इलेला मी बोलले आज काय पाऊसच पडता वाटता. नाही त्यामुळे तुम्ही पण घाई करा. पटापट, हां. पटापट ज्या गोष्टी जमवता येतात ना मसाले, हां. पापड, लोणची सगळा आपला आणखीन किती बरेचसे असे प्रकार आहेत जे भरून आपण ठेवतो. तांदूळ भरून ठेवतात, हां. डाळी भरून ठेवतात. हो. आता हे का वास येऊक लागलो. तितपतच भाजलंय मी. तुमका येलो तर तुमका नाही येवचो. माका आणि सरोजाकच येतलो. हां, आणि बाजूवाल्या बाजूच्या येतात. 2 घरांका जातलो. आणि भाजल्यावर बघा ती थोडीशी आळली. हां. कळत असत आणि तिचा एक कुरकुरीतपणाचा आवाज येऊक लागलो. हो बघा. शांत रवा आणि ऐका. इलो तर सांगा इलो म्हणून. तर ही मालवणी चांगली भाषेत. सुकायची गरज आहे हां. ही हां. एवढी ओली आहे. हं. नाहीतर ही पटकन कुरकुरीत झाली असती. सुकवलेली मच्छी आणखीन सुकवायची. भरोसा नाही ठेवायचा. कारण ती कोळीण कशी आमच्या इकडची कोळीण ओले मासे पण आणते आणि सुकी पण मच्छी आणते. मग मध्येच गिऱ्हाईक गेलं की ती लावतली ओल्या माशाचा हात सुक्या मच्छी भरून देऊ. काय हे असतं टोपली अशी पातळ आणतात आणि त्याच्यावर असे बोंबील लावतात. घेवा ₹300 ₹400 एक घेवा. टोपली पहिले शेकड्यावर मिळायचे. आणि घेणारे घेतात पण हां. हां, हे बघा आता इतपत अशी भाजलंय की ही कुरकुरीत झाली आहे. तुमची काय पद्धत असेल तर तुम्ही सांगू शकता, की आम्ही करता मग आम्ही आमची पद्धतीमध्ये मॉडिफाय करतो. हे बघा बरं. खाली हां. बुसरवलंय हे बघा. आता ही भिजान दे. तोपर्यंत आपण काय करूया, वाटप करून घेऊया. बाकी आपली सगळी तयारी झालेली आहे. आज आपण लाईव्हमध्ये करतो सुकी मच्छी कशी स्टोअर करायची आणि त्यातल्याच एका मच्छीचं म्हणजे काय कर्दीचे तुम्ही सांगा काय त्या भाजी, की कर्दीचा तोंडा, की कर्दीचा सार. सुकाट, की कर्दीचा काय? सार पातळ असतं ना. हां. आता मी मिक्सरचा भांडा आणि घेतलाय. ह्या माशाचं नाव पण सांगा. होय, तो बाजूकच ठेव नाही तर टाकशील हां. पुडी. ह्यो मासो कोणतो? हिरवी मिरची नाही हां. खाली असणार ना. ह्यो वाईस घालू म्हणते ना. हं. आता गेल्या वेळेला आपण लाईव्हला काय केलं? कैरीचा सार. तर अर्धाच अपलोड झाला असताना त्याच्याबद्दल सॉरी. कारण टेक्निकल एरर इल्लो काय झालेलं? झालेली ना ती नाही. काय म्हणून मध्येच रवलेला? कैरीचा सारच रवलेला. कोळंबीचं आपण दुसरं पाठ केलं ना. हां, कोळंबी भाताचं दुसरं हं. पार्ट. काय शोधताय? सुरी. एका आता कापूचो हा. आता आपण घेऊया सुक्या खोबरा. एकदा असा सुक्या खोबरा किंवा तुमच्याकडे मालवणी वाटप असतात ना, ता सुद्धा घातलास किंवा ओला खोबरा कातलेला असतात ता घातलास ना तरी बघा छान लागतं ही कर्दीची भाजी. सुक्या कर्दीची भाजी. मी आता ह्या नाव दिले. आता तुम्ही काय झणझणीत भाजी, तिखट हां, झणझणीत. तुम्ही काय आता सुचवा. आल्याचे तुकडे घातले आणि लसूण पण घातले. थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर तर व्हई. देठ असतील ते घाला. देठ पण आपले भरपूर चांगले असतात. आता ह्या फिरवून घेते थोडा. रवला खोबरा रवला. व्हायचंच खोबरं हां. हा व्हायचंच घ्यायचा. म्हणजे एवढा वाटीभर जरी घेतलास ना तरी पुरे. प्रमिलाने लिहिलंय हाय. हाय ताई. हा मासा कोणता आहे ते तुम्ही सांगा पटापट. कोणालाच हे ओळखता येत नाही वाटतं. पाणी घालूया. आजचा आपला लाईव्ह आहे सुकी मच्छी कशी स्टोअर करायची. त्यातले आम्ही 3च मासे आणले. आणि ज्यांना बघायचं असेल हे तर बघा, इथे तुम्ही आपला मिक्सर लावतोय. आपलं वाटप झालंय वाटून हे बघा.
सफेद त्या कोथिंबीर. वाटपामध्ये परत एकदा सांगा आपण काय काय घेतलं ते. सुकं खोबरं घेतलं भाजलेलं. त्याचा व्हिडिओ काल पडला असेल. पडला नाही, येणार आहे. आणि त्याच्यानंतर म्हणजे ते सुद्धा कसं स्टोअर करायचं. सुकं खोबरं भाजून कसं, असंच कसं ते दाखवलेलं आहे. ते घेतलं मी. एवढं घेतलं असेल. 4 चमचे समजा आणि त्याच्यानंतर हिरवी मिरची, आलं, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर. बस हे सगळं मी वाटून घेतलंय. तुम्ही नाही तर तुम्ही वाटप सुद्धा टाकू शकता. आज आपण बनवतोय कर्दीची झणझणीत अशी रस्सा कर्दी. आता तुम्हाला काय सुकी बनणार हा? हवी, रस्सा हां, हवी, ते तुम्ही सांगा आणि सांगा. काय हां. भाजीचं नाव होईल ते पण तुम्ही शेवटपर्यंत सांगा. लाईव्ह सोडून जाऊ नका. आणि आम्हाला ड्राय फिशच आहे आणि आम्ही आता कैरी मिळते मुबलक प्रमाणात. हां. तर कैरी जर मिळत असेल तर तुम्ही पण घालू शकता. कारण एक वेगळं फ्लेवर येतं. तुम्ही नक्की घाला. कोकमा पण घाला, कैरी हं. पण घाला पण आणि ती थोडीच. कैरी खालेली छान लागतात, शिजलेली तशी. पण थोडीच घाला नाहीतर हां. आंबट होईल सगळा. माका तर तशी सुकलेली अशी शिजलेली कैरी छान वाटतात. बस? बस. आणि गॅसचे प्रॉब्लेम कुणाकुणाचे म्हणजे सिलेंडर गॅस हां, नाहीतर म्हणशात. बुक बुक होता पण येत नाही. सगळ्यांचा ह्यो प्रॉब्लेम आहे. बुक झालं येत नाही. म्हणून लाईन लागली हा सिलेंडरवाल्यांच्या बाहेर. माका आधी कळत नाही लाईन कित्या लागता. 2 सिलेंडर असतात म्हणून लागता की 1 सिलेंडर हा म्हणून कोणी लागता? लावली असेल लाईन तर सांगा. पण मी असं ऐकलंय, की काही-काही जण बुकिंग 24 दिवसाच्या नंतर घेतायत ना, 25 दिवसाच्या नंतर. तर हां, दुसरा सिलेंडर पटकन बुक करतायत. 25 दिवस न होता. त्याच्यासाठी पण लाईन लावतायत. असं असं होतंय. आहे. हां, फॅमिली मोठी आहे, हां, तो पुरत सिलेंडर नाही. लागतो असं पण माझ्या आहे समोर आणि आहेत ती फॅमिली त्यांना हां. पुरत नाही कारण नुकतं छोटं बाळ आहे त्याचं पण अंघोळीचं वगैरे हं. गीझर वगैरे नसेल. त्यांना पुरत नाही. त्यामुळे तिनीच सांगितलं, की आमचा सिलेंडर बुक झालाय पण आलं नाही. 18 दिवस झालेत. अशा काहीतरी लफडी आहेत. पण ज्यांनी प्रॉब्लेम फेस केला असेल त्यांनी सांगू शकता. आता मी वाईच कैरी खाते हां. आणि अगदी पाईपलाईन आहे त्यांका अगदी बरा. काय म्हणतात ते सुखात असती लोकं. वृषालीने प्रश्न विचारला बोंबील should be little thin right म्हणजे छोटे असलेले बरे का? बारीक बोंबील घेतलेले बरे का? काही बारीक बोंबील असतील ना, तर तुम्हाला असं म्हणजे स्टोअर करायला ती नाही होणार. म्हणजे असे तुम्ही त्या पाऊस यायच्या आधी खाऊ शकतात. एकदम बारीक बोंबील. बोंबील हे मोठंच घ्यायचं आणि बोंबील बारीक घ्यायचं तो ओलो घ्यायचं. त्याचा चव चांगली असतात. कवळे बोंबिलात. मोठ्या म्हणजे तो भाजून फक्त 2च भाग करू. हां, जास्त पण पण सुके बारीक घेत नाही. असाल तर तुम्ही मोठे बोंबील मोठेच घ्या. घेवा. कारण पण ते ताजे आपले बघून घ्या. हां, मोठे घेवा. सुके घ्यायचे असतील तर. आता आपण कांदो चांगलं गुलाबी रंगावर परतून घेऊया. आता त्याच्यात आपण आलं लसूण वाटलं ना, का तर तुम्ही वेगळा घालत असाल तर हे घाला आता कांद्याबरोबर. पण आपण खोबऱ्याबरोबर वाटलं त्यानंतर परत केलं. आधी कांदो घेऊया परतून. सुक्या मच्छीबद्दल कोणाचे काही प्रश्न असतील तर तुम्ही खाली नक्की कमेंट करून विचारा हां. हां, त्या आम्ही ताईने हां. सांगितलं, की तुम्ही बारीक असे बोंबील जर मिळाले, तर तुम्ही घ्या ते चविष्टच असतात. पण ते लवकर असे स्टोअर करण्याच्या ह्याच्यात ठेवू नका. आता आम्हाला जसे मिळाले ना, ते जास्त दिवस स्टोअर नाही. ते आता बुधवार, शुक्रवार असे डब्यामध्ये छान लागतात ते पण. बोंबील बटाटा करा किंवा नुसते तसे परतून किंवा त्याची चटणी करा. चटणी लिहिलेली एकदम बेस्ट. ऑफिसमध्ये कोणाकोणाला चालत नसेल तर ती चटणी आपली लपून-छपून खाल्लेली बरी. मी मोठा गॅस ठेवलेला आहे. पूर्ण मोठा आहे फुल. हां, बघा फुल आहे. मोठ्या गॅसवरच कांदा चांगला. चांगला परतून घेऊया. गरमीचे आहेत ना कांदे, टमाटर चांगला भाजून ठेवा. कारण यांनी सुद्धा आपले जे पदार्थ बनतात, जे जेवण बनतं, आमटी म्हणा, भाजी म्हणा, व्हेज म्हणा, नॉन-व्हेज म्हणा, ते खराब लवकर होतं. म्हणून ते भाजायला तुम्ही इथे वेगळा वेळ घ्या, की बाबा भाजून घेऊया. नाहीतर इतवास होतात जेवणाचं पूर्ण. गार्गी नाईक हाय म्हणते. हाय गार्गी. हाय, हाय. धन्यवाद. तुमचं स्वागत आहे आपल्या परब किचन लाईव्हमध्ये. तुम्हाला जर परब किचनचे मसाले हवे असतील तर तुम्ही ऑर्डर करू शकता. हो, ते सुद्धा आता स्टोअर कसे करायचे तो आम्ही व्हिडिओ बनवू, आहे. बनवू. एक आहे तरी बनवूया पण नंतर सांगितला. व्यवस्थित. हां. तो घाई-घाईमध्ये झालेला. आता आपला कांदो तर झालो एकदम. म्हणजे काय झालो आळलो. मालवणी भाषा. आता हे टमाटर. वृषाली सावंत लिहिते, "डिड यू टर्न युअर बॅक?" आता आम्हाला कळलं नाही. आम्ही टर्न बॅक केलं पाठीमागे.
प्रश्न व्यवस्थित विचारला तर सांगतो. मला कळलेलं नाहीये. त्यात कसा जाणार? आता कुठली बॅक मला कळत नाही. पाठीमागे. आता तुम्ही असा टर्न बॅक झालात तरी पाठीमागे होईल ना. आता म्हणूनच म्हटलं, की नक्की काय बॅक ते काय कळलं नाहीये. उद्या बोल. आता 1 वाजत आलेला आहे. जेवणाची वेळ होत आलेली आहे. आज कोणी काय जेवणाचा मेन्यू आहे तो पण सांगू शकता टाईमपास. ही आपली लाईव्ह रेसिपी आहे हां, त्याच्यामुळे जरा तुम्हाला मोठी वाटत असेल. कारण ह्याच्यामध्ये 2 व्हिडिओ होतात. 3 सुक्या मच्छ्यामध्ये आपले 2 व्हिडिओ होत आहेत. एक मच्छी आम्ही बनवतोय. त्यातली कर्दी बनवतो. बोंबील आणि जवळो बाहेर सुकवतो. सुकता. सुको असून सुकता बाहेर. हा तो ओलाच आहे. हा नाही नाही आता हा. थोडा वातावरणच दब आहे त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टींची काळजी घ्या. ऊन दिसला की लगेच आपल्या गोष्टी आहेत त्या उन्हात सुकत घाला. मी काय सुकत घातलं असेल तुम्ही सांगा. मी रवो आणि कुळीत सुकत घातलंय. संपदा लिहिते हाय. हाय संपदा. मला ताई बोलायला आवडत नाही हां. तुम्ही पण आम्हाला ताई बोलू नका. स्नेहा आणि सरोज बोलू शकता. तसं आपल्या ह्यांना सवयच असते ना नातं जोडायची. हो बायग्या ताईग्या. हां, तसं तुम्ही जोडू शकता असं काही नाही. कारण तेव्हा नातं जोडलं की जरा आपुलकी आणि जवळ आल्यासारखं वाटतं. जर ही रेसिपी आवडत असेल तर लाईक नक्की करा. डबल टॅप करून. सगळ्या ताईंचं आणि सगळ्या दादांनो धन्यवाद तुमचा. परब किचन मध्ये स्वागत पण असा आणि धन्यवाद बघता असते. हां, आपल्या चॅनलमध्ये जास्त काकी पण बघतात, मावश्या हां. पण बघतात, माम्या पण बघतात. सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांचं मनापासून स्वागत. बघा आता इथे आपण जवळ-जवळ 10 मिनिटं हो परतवून घेतो. छान परतून घेतलं कारण उन्हाळ्यात हे पहिलं आपल्याला करायचंच आहे. आता घालूया याच्यात मोठा व्हिडिओ मसाले. असतो तेव्हा कळत नाही हां. हा म्हणजे असे लाईव्ह व्हिडिओ नसतात. हा बघा हा आपला मालवणी मसाला. मालवणी मसाला. बस ना हो तिखट बस, होईल बस. कारण हां. आता थोडस गरम मसाला. तुमच्या चवीनुसार तुम्ही ऍडजस्ट करा. हा हळद घालू काय? घाला, वायच घालायची. हळद घालायची कारण ती काय अँटीबायोटिक आहे. अँटी हां. ती मारते. घाला घाला आम्ही वाटपात पण घालतो. वाटप पण काय म्हणतात लाईफ वाढता वाटपाची पण. बघा असा टमाटो काय करते असो असो चिरडतय चमच्यान. आता मसाले घातले ना तसं आवाज कमी झालो आणि आपली गॅस पण मी बारीक केले कारण मसाले घातल्यावर गॅस बारीकच करायची. आता कढई चांगली सणसणीत तापली आहे. हळू वाकडी वाकडी जाता. मी काय घालतोय तवं वाटप घालायचं तर या घालतोय. आता हे आपलं 2-3 चमचे सुकं खोबरं, हिरवी मिरची, लसूण आणि आलं ह्याचं वाटण. कोथिंबीर पण वायच घातली. हा थोडीशी कोथिंबीर. हे भले सफेद दिसलं तरी पण हे भाजलेलं खोबरं आहे त्यामुळे काही एवढं परतत बसणार नाही. छान असं आता हे पण थोडस वेळ मोठी गॅस करते मी परतून तुम्ही घेते. हात धुवून घ्या. मी परतून घेते. मी बघत आहे. तसं भाजलेलं आहे तरी पण तेलात परतलेलं चांगलं असतं. हा माझा हात आहे बघा. तर हात धुवून घेत आहे. कारण थोडा हात धुतलेला जरा बरं असतं ना नाहीतर सगळ्या चमच्यापासून होतं ना. रंगता. हा आता हे बघा आपण 2-3 कैरीची फोडी टाकले तुमच्या चवीनुसार. नाही टाकलं तरी काही हरकत नाही. आपली कोकमा टाका. हा तर नक्की टाका छान चव येता. आणि आता गावतात कारण आता लोणची पण काय करतात बनवून आपली सुरुवात झाली. हा लोणची बनवूची सुरुवात झाली. कैऱ्या आताच गावतात. आंबे बापा आंब्याचं सकाळ दर्शन झालं. आजचा दिवस भारी आ. तुमका आता येतले ते तुमका सांगतो तुम्ही येतोय घरात तयार राहूस न्या. आंब्याचं दर्शन झालं सकाळच. हे बघा थोडंसं पाणी वाटपाचा भांडा हसळून घेतलंय मी. म्हणजे काय ती कैरी आहे ना थोडी ह्या पाण्यामध्ये शिजत. कढई बऱ्यापैकी तापलेली आहे. तुम्ही अशी भाजी केलास की नाही ती पण सांगा की नुसती कर्दी कांद्या टमाट्यावर परतून खालास. जवळ्यासारखी सुक्या जवळ्यासारखी
ऋषालीने लिहिलं आय जस्ट बॉट सम ड्राय फिश करी अँड मेड इट. ओके, हां. थँक यू. ड्राय पण कुठला ड्राय फिश? म्हणजे कोळंबी, कर्दी किंवा कुठली? बांगडा. आता ही बघा मस्त फुगली आहे आणि काय गमता बघा भारी. बघा. अशीच घ्यायची हां, ताजी असते. हां. गुलाबी, सफेद. प्रतिभाने लिहिलं ॲड अ लिटिल वॉटर वॉटर नाही सॉल्ट अँड ऑनियन अँड टोमॅटो विल कुक स्लोली. हो, हो. हां, करतात ना तसं. हो. बाय थ्रोविंग कोकम. हां, हां. आम्ही आता कोकम टाकणार आहोत. हे बघा. घेतलं आम्ही, नाव घेतलं. घेतलात आणि हिला. घेतलं आम्ही साहित्यात. मीठ तसं पण ज्यांच्याकडे कोकम नसतं ते काय करतात सांगा? कोण-कोण आंबो घालतं, कोण-कोण चीज घालतं. हं. चिंच ज्याच्याकडे जास्त चिंच असतं म्हणजे आपल्या म्हणतात ना मद्रासी लोकं जास्त चिंचेचा वापर करतात. पालघर साइडला पण सगळे. हां. अलिबाग, पालघर साइडला तिथे सुनसान कोकम झाला नसतं. लाईट गेली की काय? काय नाही. ऐकायला काहीच येत नाही. पण कायच येत आमचा नाही. लाईव्ह अजून चालू आहे. सगळा म्हणजे असा आवाज बंद झालो, थंड झाला की वाटतं आता लाईट गेली. कधी जाता आता? आमच्या इथे सध्या पाणी चालू आहे. लाईट, पाणी. आणि मेन गॅस. 3 प्रॉब्लेम चालू आहेत विरारकरांका. सुट 2 प्रॉब्लेम तर कॉमन आहेत. तिसरो हं. प्रॉब्लेम सगळ्यांबरोबर हा. सेम. मुंबईत नसतलं ज्यांच्याकडे एल-पी-जी गॅसची पाईपलाईन असतात ना, ते हां, सुखी. तेंका ताच सांगतोय. ते सुखी. भाईंदरच्या पुढे नाही आहे ना. आणि आता काल एक येता. विरार भाईंदरची गुड न्यूज ऐकली की नाही? काय तर नाही ऐकलं. मेट्रो सुरू झाली. मेट्रो जिंगल आला. चला बरा झाला. चल आता लाईव्ह झाली जिंगल आला आता त्यांची. सुक्या मच्छीमध्ये मीठ असतं. त्यामुळे मीठ तुम्ही हातचा राखूनच टाका. पाहिजे तर तुम्ही आधी ही थोडासा टाकून चाखून बघा आणि मगच तुम्ही घाला. कारण नंतर मीठ जास्त लागतं. सुक्या मच्छीत मीठ असतं. आता आपण कर्दी भिजत घातलेलो. होता नव्हता आता मीठ गेला. तरी मी चमचोभर चवीनुसार मीठ त्याच्यात टाकलेलं थोडं पाणी असेल. घालूया ना. हां, घालूया. ह्याच्यात घालायचं. वाटप तसला. थोडासा पाणी घातलंय. मीठ वगैरे सगळा झालेला आणि ही काय आता परतून भाजून घेतलेली आहे. त्यामुळे काय एवढ्या वेळ शिजवायची नाही. आता ही आपली वरसून हिरोईन. एका आम्ही हिरोईन बोलतो. याचे व्हिडिओ होत आपल्या परब किचनमध्ये, की त्या बोलतो, काय बोलतो, तर तुम्ही जाऊन बघा. सर्च मारा परब किचन. व्हिडिओ भरपूरच कोथिंबिरीची वडी आहे, चिघळलेल्या कोथिंबिरीची वडी आहे. असे बरेच सारे व्हिडिओ तुम्हाला मिळतील आपल्या परब हो, किचनमध्ये. आज एक कमाल होते हां. मराठीतल्या कमेंट पण इंग्लिशमध्ये येतायत. का ते काय कळत नाहीये. आज वेगळा नेटवर्क आहे ना. का ते काय कळत नाहीये, पण यू सीम्स टू सी द कमेंट्स इन इंग्लिश. हिअर द कमेंट्स इज फ्रॉम मराठी. राइट, वृषालीने बरोबर बोलली. आम्हाला इंग्लिशमध्ये कमेंट दिसतात, ते आम्ही इंग्लिशमध्ये वाचतोय. त्यामुळे अर्थ थोडा इकडे-तिकडे म्हणजे ट्रान्सलेट कोणी मराठीमध्ये टाकलं असेल, तर ते बरोबर ट्रान्सलेट करत नाहीये ट्रान्सलेटर. बघा आपली ही सुकी करंदीची मस्त झणझणीत अशी रस्सा भाजीच म्हणू शकतो आपण. कोणी एकान पण नाव सांगितलं हां, नाही. सुचवा, सुचवा लवकर. एक हां. कड येईपर्यंत आपली रेसिपी होईल. तोपर्यंत तोपर्यंत आपण तुम्ही साफ नाव करूया. सुचवा. तसं सगळं आवरून घेतलंच आहे. कितली-बितली जाते जागेवर. तर जेवायची वेळ झालेली आहे. हो. आता आपलं ताट काढूया. त्याच्यात काढणार आहे ती. हे आपण गॅस वाचवतोय. हं. असं ताट ठेवलं की पटकन कड येतो आणि आपला गॅस वाचला जातो. मी तर आता ह्याचा पाणी असता ना, तर पण मी फेकत नाही. काय तर बेसिंग स्वच्छ होता. गरम पाणी बेसिंगमध्ये ओतलं तर. काय अडकलेला असता तर निघून जाता. बघा, किती वापर आता करतो या गरम पाण्याचा. नाहीतर त्या पदार्थात तरी. डाळीत-बिळीत पटकन शिजतात. आपली सुकी कर्दीची आपण झणझणीत रस्सा भाजीच म्हणूया याला. हं. तुम्ही लवकर-लवकर त्याला नाव द्यावा आता शेवट किलोचा. आता मी बस जरा झाली ना? स्टँडीवर लावते. बस बघा आता शिजली का? मी आले. जरा शिजतली. 1 मिनिट हां. फुगली ना पाण्यात, हं. मस्त शिजली. मीठ बरोबर पडलेला, सुगंध तर येता आणि आता ही आवाज येऊ लागलो म्हणजे ही झालेली आहे. तरी पण गॅस घालूच्या आधी एकदा बघते उघडून. भीतर काय-काय झालं आता.
हा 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 हा. वाफाळलेला मस्त सुगंध येईल हो. शिजली अगो, शिजली. शिजली. आपली कर्दीची रस्सा भाजी तयार आहे. सुक्या कर्दीची रस्सा भाजी. फक्त तुम्ही 2 चमचे वाटप घेवा आणि अशी ही मस्त झणझणीत सुक्या कर्दीची भाजी करा. आज आपण लाईव्ह मध्ये दाखवलं. ज्याका आवडत त्यांनी स्क्रीनवर लवकर लवकर डबल टॅप करा. मी आता ही गॅस बंद करते. अरे रे, कॅमेरा उलटा झाला चुकून. याला जरा असं सोडलं ना, उलटं होऊन जावं लागतं. चल गॅस बंद करते ग. दाखव आहे. हा तिथेच आहे. गरम आहे, गरम गरम गरम. आज आपण परब किचन लाईव्ह मध्ये केलेली आहे सुकी मच्छी कशी स्टोर करायची. आपण 3 मासे आता घेतले ते होते सुके मच्छी घेऊन या आणि म्हणजे एकदा त्याच्यानंतर दाखवूया. एका मच्छीची आपण ही केली म्हणजे कर्दीची रस्सा. 2 चमचे वाटपापासून रस्सा भाजी. किती छान आहे आणि कोणाकोणाच्या तोंडात पाणी सुटलं तर त्यामुळे तुम्ही लवकर लवकर यावा. आज बुधवार असा आणि जेवची बरोबर 1 वाजलेलो आहे ना गो. वेळ झाली. हा हा चला येवा. बाकीचा सगळा तयार असा भात चपाती काय भया आता. भाकरी बरोबर खावा किंवा आपल्या भातासोबत पण खालास तरी चालत. मच्छी काय वायच घेतली आणि भात घेतला तरी छान. सुगंध भारी सुटलेलो हा मस्त. आणि मी जी आज वाटप 2 चमचे घालून जी केलेली भाजी ती जर आवडली असेल तर नक्की स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा. स्क्रीनवर डबल टॅप केलास तर लाईक मिळतं आम्हाला. लाईकने पैसे नाही मिळत. हा नाही तर लोकांना आणि पैसे पण जात नाही. नाही तर लोकांना वाटतं यांका लाईक केला की पैसे मिळतात असं नाहीये. आनंद वाटतंय का आमका बाबा लाईक करतात. आम्ही आवडतो तुमका. तसे तुम्ही कमेंट करून सांगता छान दिसता वगैरे त्यापासून मनापासून धन्यवाद. चल आता सुके मच्छी घे. काय ठेव झाला. काय ठेवूया. उन्हातून आणा बाय आणा आणा ताटा आणा पुरं ओटो भरू कोया. ही बनवलेली होय. मी बघतेय कॅमेऱ्यात की तुम्ही बरोबर ठेवताय. हा. अँगल दिसतोय की नाही. हा बघ ती गॅस गरम आहे म्हणून प्लॅस्टिकची ताटा थंय नाही ठेवलंय. फक्त याचा ठेवलंय. हे बघा. ही हा कर्दी यो हा जवळ आणि हे हत आपले सुके सुके बोंबील आणले काय ग तुम्ही केले. मला वाटलं झुंक्यात खेळच हाय मी भिंतीला ठोकलं. दादा ब ब ब ब ब ब. चला आता आपण कुणाचे कमेंट असतील तर कमेंट घेऊया. तसं तुम्ही नाव नाही सांगितलं त्या मच्छीचं नाव काय आहे. खाली तुम्ही लाईव्ह झाला ना तरी तुम्ही सांगा. नंतर मी तुमका सावशीच सांगते की त्या व्हिडिओ मच्छीचं नाव सेव्ह काय. होतलो आता. हा तोपर्यंत तुम्ही कमेंट करून सांगा. ज्यांचे कमेंट चांगले असतील ना ते आम्ही नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये वाचून दाखवतो ना. नावासकट. हा तुम्ही नक्की चांगले चांगले कमेंट करा. नाहीतर खटकणारे कमेंट केलात तरी काय हरकत नाही. पण जेन्युइन जे तुमची मनापासून जी कमेंट करायची इच्छा होते ना ते कमेंट तुम्ही नक्की करा. आता मी लाईव्हवर बघते की कोणी कमेंट टाकलेली आहेत की नाही. तुम्हाला काही या सुक्या मच्छीच्या रेसिपीपासून किंवा डिनर इज कमिंग. हो. नीलमने काय हाय लिहिलं नाही. धर्मवीर काय कळत नाहीये. डू नॉट pour hot water into the basin. The pipeline will decode quickly. मी तुम्हाला सांगते की गरम पाणी टाकू नका. पाईपलाईन हे होईल. ओके. नक्की. ताई मिक्सर मधलं उरलेलं वाटण काढताना किंवा एक्स्ट्रा पाणी टाकताना गरम पाणी घातलं तर मसाल्याची टेस्ट कमी होत नाही. तशीच राहते. बरोबर. गरम पाण्याचा वापर करू शकता. तशीच राहते. ऋषाली लिहिलं व्हॉट्स नेम. आम्ही आता म्हटलं सुकी मस्त झणझणीत अशी करंदीची भाजी. सुकी करंदी पण तुम्ही म्हणू शकता. ओके. आज आमचं काहीतरी होतंय. सगळ्या कमेंट इंग्लिशमध्ये देतात, पण आम्हाला इंग्लिश कळतंय. असं काही नाही. चला आणि बाकी कुणाला काही कमेंट करत असेल ते करायचे असतील तर नक्की कमेंट करा. आपण आता लाईव्ह हा व्हिडिओ सेव्ह होईल. हां. आणि आमची मासे हे गमतात आणि आम्ही दोघा गमतो की नाही तर नाही, आपण नाही. हे आता बघा. गमता. हा हा बघा हा गमतं. थय थय मी पण ठेवलंय तो बघा बघा हां. गमतं. मासे नाही दिसत आहेत पण थय. नाही दिसत. ते मासे नाही. आड गेले. आड गेले. हे बघा धर आता असे. हातीत घे. हातीत घे. हा. चला
वसईच्या गावाने बिगी बिगी आली विरारची मच्छीवाली. 2 गाणी आवडली तर लकी डबल टॅप करा स्क्रीनवर. मी केळेवाली म्हणणार होती ना, त्यांनी मच्छीवाली बोलली. आता मच्छी हातात आणा मग फाटे केळं. मच्छीची होत. पण तुमका जर आता जाता-जाता टिप पण देतो. जर तुमका सुकं जवळ हवं असेल ना, असं पांढरं शुभ्रच घ्यायचं आणि ह्यो एअर टाईट डब्यामध्ये ना मस्त एअर टाईट हां, म्हणजे आम्ही हवा घेतलं गेली नाही डब्बे पाहिजे. पण वापरलं नाही की हां, ते ते तुमका सुकूचे. सुकूचे. ते तुमका रावता फ्रिजमध्ये एअर टाईट डब्यात ठेवलं ना, असोचो अस्सो कलर रावता. ह्यो जर काळपट असं दिसाक लागलो ना, म्हणजे सफेद नसलो, पिवळं पिवळं तर समजून घ्या ती चांगला जवळा नाहीये. तो ताजो नाही. अजिबात घेऊ नका. हां. कारण ह्यो जवळ तुमका बाधतलो म्हणजे आणि बाधतलोच. तो थोड्या-थोड्या हां. दिवसाने जर ना, तो व्यवस्थित सुकून नाही ठेवला असता त्याचा कलर पण तसंच होता. म्हणून तो म्हणजे एअर टाईट हां, डब्यात ठेवायचा. व्यवस्थित सुकून ठेवा. हां. आणि त्याच्यानंतर ही जी कर्दी घेताना अशी पिंकिश पाहिजे हां. अशी जशीची गुलाबी. बघा, असा गुलाबी. हां. गुलाबी साडी आणि जाऊ दे. गुलाबी तशी व्हायची तोंडाचे. हां. तशी होई तरच घ्या, नाहीतर घेऊ नका. हां, दुसरीकडे बघा. काय हां. नाही 1760 कोळणी असतं त्यांनी 1760 सुके नाहीतर मासे मी तुमका विकणारे पर्याय असतात. दिलाय. रविवारी आम्ही जर हां, लाईव्हमध्ये टाकलं, की आज आम्ही बाजारात जातो सुक्या हां. मच्छीचे, तर तुम्ही पण तुम्ही येवा बी यावा वांगडा. आणि आमच्याबरोबर खरेदी करा. आणि हे सुके बोंबील आमका छोटे-छोटे गावले. हे तुम्हाला स्टोअर करूचे असतील ना, तर ह्याचा ह्या टकला आणि इथपर्यंत जो ह्यो मानेपर्यंत जो भाग असतो ना, तो काढून टाकायचा. काढून टाकायचं. शेपूट काढायची, हे साइडचे पंख पण काढून टाकायचे आणि मस्त बारीक-बारीक करून स्टोअर करून ठेवायचे. पण शक्यतो बारीक घेऊ नका. बारीक घेतले तरी काही वांदे नाही. पावसाळ्यापर्यंत हे मिळाले नाही तर सुकतं. तुम्ही काय हां. म्हणतात त्या सरोज पहिलाच म्हणाला, दुधाची अ, ताण ताकावर. टाकावर भागवू शकता. हे घेऊ शकता. पण ह्याचा स्टोअर व्यवस्थित साफ करूनच स्टोअर करा. स्टोअर करा. नाहीतर ह्याचा मरणाचा वास येतो आणि ह्याच्यात भुंगे आणि ते किडे लागतात म्हणजे लागतात. मग तुमच्या तोंडावर तो मारलेल्यासारखं पण होतं. असं घेते वेळी असं स्वच्छ असंच हां, करा. म्हणजे साफ झालो की असं करा. बघून घ्या. हां. एकदम काळपट असा सुका बोंबील घेऊ नका. दुसऱ्या हं. दुसऱ्या कोळणीकडे चला. उतारलेला असतो तो. हां, जसं आम्ही तुम्हाला सांगतो ना, वाईट 4 पैसे गेले तरी चालतात. पण गोष्ट कशी आपल्या घरामध्ये स्टोअर करूची असतात, तर ती हां. व्यवस्थितच आणायची. चला, अशा प्रकारे आपलं ह्यो व्हिडिओ आता कुणाचं काही कमेंट आहात तर बघते एकदा जाता-जाता. व्हेरी कूल. थँक यू. आर यू हॅपी विथ विरारला? हां, आम्ही खूप खुश आहोत. आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आणि जसं आता तुमका सांगलं ना, आता आमच्याकडे अजून एक कालच गुड न्यूज दिलेली आहे. मेट्रो. मीरा भाईंदरपर्यंत अंधेरी ते मीरा भाईंदरपर्यंत मेट्रो सुरू झालेली आहे. जर आमचं खंय काम असत, अंधेरीत घाई-घाईत जायचं असत, तर मीरा रोड किंवा भाईंदरला उतरायचा, मेट्रो पकडायची आणि अंधेरीत पटकन वायच आणखीन पोहोचायचं. पुढे येतली आता हां. 2 स्टेशनं. आमच्या इथे बुलेट ट्रेन अहो. होय, असा बुलेट असा आमच्याकडे. आपण मेट्रोमध्ये जात नाही. तसं तुमच्याकडे कोणती सुविधा हवं ते तुम्ही सांगू शकता. पण खरंच बायकांना ना छोट्या-छोट्या गोष्टींमध्ये खूप आनंद. आनंद होतो. जसं आता आम्ही सुकी मच्छी बघूनच आनंदगडे झालेला आहे सगळीकडे. चला आता सुरेखा म्हणते, "आम्ही फ्रायडेला पापडी मार्केट डे असतो. तिथून आम्ही सुकी मच्छी आणतो." हो, हो. आमच्याकडे सॅटर्डेला असतो. तर आम्ही वहिनीला सांगून ठेवलं, की आपण सॅटर्डे मार्केटमध्ये जाऊया. तिकडून लाईव्ह जमला तर लाईव्ह करूया. हं. नाहीतर मग छोटंसं व्हिडिओ करूया, कशी मच्छी सुकी घ्यायची. कोळणींनाच टिप भाव पण विचारायच्या. करायचो. हां, भाव पण करायचे आणि त्यांनाच टिप विचारायची. काय-काय कोळणी ना बरे असतात. हां, सांगतात. घेण्याच्या भरामध्ये तुमका 4-5 टिप असेच फुकटमध्ये देऊन टाकतात बिना पैशाचे. चला, अशा प्रकारे आपला ह्यो व्हिडिओ जर तुमका आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. Insta, Facebook आणि YouTubeवर आणि काय आम्ही मालवणी बोलायला विसरू नका. आम्ही चला. मालवणी.